कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. स्वतःच्या स्वार्थासाठी स्टंटबाजी करणं हे येथील स्थानिक आमदार नितेश राणे यांचं काम आहे. आमदारांनी केवळ दिखाऊपणाचं काम केलंय. वैभववाडीत स्टॉल धारकांना देशोधडीला लावलं. शहरात झाडं तोडून मोर लावले. आता ते मोरही दिसेनात आणि आमदारही दिसेनासे झाले. अशी मिश्किल टीका शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी केली आहे. काय म्हणालेत रावराणे पाहूयात. स्वतःच सगळे टपरी धारकांना उठवलं, त्यांच्या घरादारावर नांगर फिरवला. जेव्हा लक्षात आलं की उपजनकर्ते वैभववाडीची जनता उद्रेक होतोय, त्यावेळेला सहानुभूती म्हणून कुठेतरी अनधिकृत जागेमध्ये, शासनाच्या जागेमध्ये मी तुमचं पुनर्वसन करतो. अरे काय अधिकार आहे लोकप्रतिनिधीला? जिल्हाधिकाऱ्यांची जी काय प्रशासनाची प्रशासकीय मान्यता घ्यावी लागते आणि ती काही न घेतल्यामुळे शेवटी त्या जागेवरती सुद्धा तहसीलदारने मनाई हुकूम काढला. फक्त स्टंटबाजी करायची, जनतेची फसवणूक करायची. वैभववाडीकरांची नेहमीच फसवणूक या आमदाराने केलेली आहे. हे अख्खं बाजारपेठ उघडी बुगडी जी झालेली आहे याला कारणीभूत नितेश राणे हा एकमेव आमदार आहे. सगळे डेरेदार वृक्ष होते ते सगळे तोडले, मोर नाचवले. आता ते मोरी दिसत नाही आणि आमदारी दिसत नाही. आता त्या गोडाऊनजवळ टपरी धारकांना आणि स्टॉल धारकांना सांगितलं तुम्हाला बांधून देतो, दुसऱ्या दिवशी स्थगिती आली. नितेश राणे आमदार गायब. फक्त स्टंटबाजी करायची, मी काहीतरी लोकांना करतो असं दाखवायचं आणि लोकांची दिशाभूल करायची. हा एकमेव धंदा या आमदाराचा आहे. उगाचच ठाकरे परिवारावर बोलवायचं, त्यांच्यावरती वाटेल तसे आरोप करायचे, उद्धवजींवरती आरोप करायचे, आदित्यजींवर आरोप करायचे, खोटी बिलं दाखवायची, खोटी माहिती द्यायची. तुमची खरी माहिती आमच्यासमोर आहे. तुमचे FIR पासून सगळं आहे. जर बाहेर काढलं ना तर तोंड दाखवायला जागा राहणार नाही. हे नितेश राणे लक्षात ठेवायचं. आम्ही राजकीय याच्यात राहतो, आम्ही आमचा दायरा सोडलेला नाही. तुम्ही तुमचा दायरा सोडू नका, नाही तर या जिल्ह्यात तुमचं खाजगी जीवन जर उघड केलं तर तुम्हाला तोंड दाखवायला लागणार. तुमच्यापेक्षा वाईट परिस्थिती तुमच्या आईवडिलांची होईल. कुठेतरी आम्ही ती बंधनं पाळतोय, सामाजिक बंधनं पाळतोय, हे लक्षात ठेवा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.